तर नमस्कार मंडळी, आमच्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश कुटे तुमचं सर्वांचं स्वागत करतो। तर मंडळी, आज मी आलो शेतावर आणि तुम्ही बोलाल की आता मुंबईला होता आणि लगेच शेतावर कसं आलं। तर काल रात्री मी गावी आलो आणि ते कशासाठी आलो आहे ते नंतर सांगणार आहे। तर आता आज शेतावर आलो जरा सकाळ सकाळ, कारण का आता 3-4 दिवस म्हणजे 3-4 दिवसच राहणार आहे। नंतर उद्यापासून मला यायला भेटणार नाही इकडे शेताकडे। तर त्याच्यामुळे बोललं शेताकडे जरा बघूया काजू बिजू काय म्हणजे मोहर आलाय का, म्हणजे आंब्याना काजूना भोर बिवर आलाय का बघा, त्याच्यासाठी आले बघण्यासाठी। तर बोललो व्हिडिओ पण काढावी तुम्हाला दाखवावी, कारण का बरेच दिवस झाले व्हिडिओ नाही आले आपल्या। आता 2-3 दिवस मला वाटतं व्हिडिओ येतील। आता इकडे काजू बिजू पण बघायचं भोर आलाय का, आणि मग तिकडे जाऊया। जी पहिली आपली व्हिडिओ होती यूट्यूब चॅनलची, म्हणजेच मी सुरुवात केली स्टार्टिंगला व्हिडिओ बनवायला व्लॉगिंग, तर बोरांपासून सुरुवात केलेली बोरी म्हणजे। तर बरं तुम्हाला पण दाखवीन आली असली तर बघू। तर शेतावर आले बघा, किती दिवसांना आता खोप पण बघू शकता तुम्ही, कागद तसाच ठेवलेला आहे। पाहू शकता पूर्ण खडसूळ आहे, तो सुकलेला आहे। जर यंदा नाचणी करायची असेल तर हा काढावे लागेल कापून, नाहीतर पेटवून द्यायला लागेल। पेटवून नाही देणार कारण की ते काजू आहे। तर पाहू शकता काजू ना मागं तर पाऊस पडला त्याच्यामुळे जरा तो झालेला भोर तो पडला। तर आता पाहू शकता ह्याच्यावर झालेला आहे, ह्याच्यावरच नाही भरपूर काजून झालेला आहे। इथल्या पावसाने वाट लावली जरा। मंडळी पाहू शकता ह्या काजूवर जरा जास्त झालाय, सर्व काजून झालेला पण पडला पाऊस आला त्याच्यामुळे। तर मंडळी पाहू शकता अर्धा बोर आहे, म्हणजे काही बोर आहे ना तो सुकलेला पण आहे आणि सुकून नंतर पडतो तो। तर पावसामुळेच झालेलं आहे ते तसं। तर इथे जेवढे छोटे छोटे काजू आहेत ना तर ते सर्व येतात। पाहू शकता इथं पण भरपूर झालेलं आहे मोहर। पाहू शकता पूर्ण शेत। आता थोडे दिवसांनी मित्रांनो कवाल तोडणी पण चालू होईल। ह्या किंजल्यात आमच्या कवाल तोडायच्या साठी ठेवलेले असतात, दरवर्षी कवाल तोडतात तिचा। तर यंदा पण कमीच शेती करणार बोलले पप्पा, तर तोडतील मग कवाल, कारण का आपल्या कवाल तोडणीच्या व्हिडिओ करायला भेटणार नाहीत। ही खोप तर मंडळी हे ड्रम आहेत ना, ते जे रस्त्याला आपल्या रस्ता बनवायला येतात ना, आपल्या काय बोलतात ते डांबर त्याला बोलतात, ते त्याचे आहेत हे आणलेले, ते भरून ठेवलेले आहेत पाण्याने। कारण का आता थोड्या दिवसांनी नंतर मग बारीक म्हणजे छोटे काजू आहेत ना त्यांना पाणी घालावं लागतं। तर घरातून म्हणजे आणायला भरपूर टाईम लागतो, म्हणून अगोदरच भरून ठेवलेले ते। नंतर मग खाली झाले ते परत आणता येईल, पण दर दिवशी घरात ना आणायला जास्त पाणी म्हणजे भरपूर त्रास होईल, त्याच्यासाठी हे भरून ठेवले आहेत अगोदर। म्हणजे पप्पा येतात कधी ना कधी तरी काय ना काहीतरी केंड बिंड घेऊन येतात। इथे पण आहे आणि एक तिथे खाली असेल मला वाटतं, का नाही माहिती नाही, का वरती आणलं तोच। हा खाली आहे, याला अजून भरली नाही। ते टाकलेले ते आणले रस्त्याने वरचे उचलून।
पलीकडल्या वर्षी जाऊया आता खाली इथे. पाहू शकता ह्या काजूवर पण झालेला आहे भौर. तर हा मित्रांनो कोंडा टाकलेला आहे इथे. आणि जो बोललेलो आहे इथे एक ड्रम आहे, तर हा एक ड्रम भरलेला आहे. तर मंडळी इथे हेच दाखवण्यासाठी आलेलो की काली मिरी आहे जी लावलेली आमच्या इथे, म्हणजे वेल काली मिरीची आंब्यावर चढलेली आहे ती. 2 वर्ष झाली असतील मला वाटतं, 2 का 3 काय मला पण माहिती नाही. इथं वरती भरपूर चढलेलं आहे. वरती आंब्याचं झाड आहे हे. तर तिला मिरच्या म्हणजे त्या झाडावर मिरच्या आलेल्या आहेत, पाहू शकता. गेल्या वर्षी ह्यांना मी पाणी घालण्यासाठी यायचो इथे. आणि बाकीच्या कुठे झाल्यात बोलले, घरातली माणसं बोललेली वरती पण झाल्यात, पण तर इथून दाखवता येणार नाही. आणि मी वर चढणार नाही, ह्या साईडला पण झाले पाहू शकता. वरती चढणे रिस्की आहे, कारण का मित्रांनो ह्याच्या जे साली आहेत ना आंब्याच्या बघा ह्या ज्या, तर ह्याच्यामध्ये ना विंचू असतात वरती. म्हणजे गेल्या वर्षी चक्रीवादळ झाला ना त्यावेळी ह्याची एक फांद पडलेली खाली, तर त्या फांदीला म्हणजे पप्पा तोडण्यासाठी आलेले, तर त्याच्यामध्ये पण 3-4 विंचू भेटलेले. आणि असे पण ह्याच्यावर असतात. तर चढणे जरा रिस्की आहे, कारण का इथे काहीतरी लावायच लागेल आणि बाजून काढावे लागेल चढून. ह्याच्यावरून चढू शकत नाही, भरपूर रिस्की आहे. कुठे जर असला तर दिसू शकत पण नाही, ठोकेल लगेच. पाहू शकता कशाच प्रकारे साली आहेत ह्याच्यात, तर राहतात तशी विंचू. मला वाटतं आता बोरीपर्यंत जास्त व्हिडिओ मोठी होईल. असो, ह्या काजूनं पण बहुर आलेलं आहे इकडे. सर्व काजू दाखवता येणार नाही बोललोयच. तो आतमध्ये आंब्याला कुठे मोर आलाय काय ते बघण्यासाठी आलोय आतमध्ये. तर कुठे आलेलं तर नाही आहे, पण येतील यंदा आंबे. याच्यावर भरपूर झालेलं आहे. पाहू शकता इथे पण बघा जे भाताचे बुंदे असतात, बुंदे म्हणजेच चौड, ते पण रुजलेले आहेत. ह्याला चौडच बोलतात आमच्या इकडे. त्यांना जे असतात ते असे कापलेले असतात त्यांना, ते पण रुजलेले आहेत. पाऊस पडला त्याच्यामुळे झाले असतात सर्व. पण ते गुरांना यायला जागा नाही म्हणून हे राहिलं आहे, नाहीतर गुरांनी खाल्ला असतं. पाहू शकता ह्याला पेढा बोलतात आमच्या इकडे. आणि कवाडी लावली, म्हणजे जी कवाडी असते तिला कवाडीच बोलतात. तशा प्रकारे ती तिथे आहे. आणि ह्याला बेडा बोलतात. अशी लहानकी लागतात त्यांना. कोकणामध्ये तुम्ही बघितलंच असेल भरपूर ठिकाणी असे बेडे असतात. कवाडी मेन म्हणजे कंपाऊंडला घालतात, अशी कंपाऊंड त्यांना घालतात. हा पण कंपाऊंडच आहे, पण ह्याला इथे बेडा लावलेला आहे. समोर शेतावर यायचा रस्ता आहे म्हणून त्याच्यासाठी ही लावलेली आहे. कारण कवाडी लावली असती तर सर्व लोक बांधून नसती गेली, अशी ठेवली असती. पाहू शकता हा एक बेडा ह्या साईडचा. तर आपल्याला तिकडे जायचं त्या साईडला बोरीवर. तर मंडळी पाहू शकता बघा अशा प्रकारे असला ना की बघा ह्याच्यातून गुरांना उडी पण मारता येत नाही आणि खोलून तर जाऊ शकत नाही, त्यांना हात नसतो, त्याच्यामुळे जाऊ शकत नाही. कवाडी जर असली ना, कवाडीला जर धक्का दिला ना तर मग तुटते पण कवाडी कधी कधी. अजून ह्याला जर अजून 1-2 मध्ये डाणका असला ना म्हणजे इथे ह्या गॅपमध्ये, तर अजून एक चांगला म्हणजे होईल.
कारण का डोका पण टाकू शकत नाही गुरं आतमध्ये. तर 3 पण असतात, कधी कधी 4 पण असतात. तिथे खाली पण एक असतो असा. या बोरीवर आपल्याला काय बघायला भेटतं का नाही, काहीच नाही झालं. छोटी आहे ही. कारण की इकडच्या बघा या सपाटाला भरपूर बोरीची झाडं आहेत. मंडणगड तालुक्यात जेवढी कुठे दुसऱ्या गावांमध्ये नसतील ना तेवढी ह्या आमच्या सपाटाला बोरीच्या मार्ग बोलतात तिकडे खालती त्या साईडला. आणि इकडे चोंड्यात बोलतात. चोंड्यात म्हणजे अशी नावं आहेत जुन्या, म्हणजे त्यावेळच्या लोकांनी ठेवलेली आहेत ती नावं. तर ही आलेली आहे थोडी इथे. भौर का मोहर काय मला बोलतात ते मला पण माहीत नाही. बोरीच्या यायला काय बोलतात ती फुलं आलेलीच आहे ती बघा, पाहू शकता. तर या सपाटाला भरपूर बोरी आहेत. कारण का मंडणगड तालुक्यात तर मी तर बघितलं नाही कुठल्या गावामध्ये एवढ्या बोरी. आणि या छोट्या ज्या बोरी आहेत ना त्या पण येतात, पाहू शकता. इथे एक बोर आहे, ती एक तिथे, ती एक आणि त्याच्यावरती एक. त्या बोरी येतात त्या मोठ्या दिसतात. ती वरची एक, समोरची आहे ती आणि ही, आणि त्याच्या पुढची पण येते, पाहू शकता. इकडे एवढ्याच दिसत आहेत. आता पुढे जायचं आहे आपल्याला. पण इकडे भरपूर बोरी आहेत. तर आपल्याला सर्व बोरींवर जायचं नाही, कारण का ही आमची मेन बोर आहे. मेन म्हणजेच ह्या बोरीवर आम्ही जायचोच. आणि तिकडे आहेत ह्या बाकीच्या बोरींवर काय जास्त आम्ही जायचो नाही. त्यांची बोरी जास्त घ्यायचो नाही. तर ह्या बोरींवर आम्ही जायचोच. भले किडलेली असली तरी ह्या बोरींवर जायचोच आम्ही. तर मंडळी ही आहे ती बोर. तर आल्या मी 2 बोरं बघितली, झालेली आहेत कच्ची, आणि ती मी खाणार आहे. दाखवतो तुम्हाला आधी. इकडे बघूया आधी कुठे झालीत काय. तर बघा इथे एक आहे, दिसतोय ना व्हिडिओमध्ये. हां दिसतोय, पाहू शकता. फोकस बरोबर नाही होत, पाहू शकता. हा इथे एक झालाय. बोरं झालीत पण बाकीची वरती आहेत, तर वरती चढू शकत नाही मी आता. कुठे पडला बिडला तर परत प्रॉब्लेम नको. गावी आलोय कशासाठी, नाही तीच बनवती. तर मित्रांनो ह्या बघा, ह्या जालीमध्ये पण बोरं पडलेली असायची त्यावेळी. तरी टिपून नंतर मग आम्ही वर चढायचो. आणि मी जास्त करून ह्या फांदीलाच असायचो. इकडे बोरं असायची तीच काढायचो. इकडून चढायचो आम्ही बघा, इथून असं वरती जायचं. अजून पण आठवण येते आम्हाला इकडे शाळेत यायचो त्यावेळीची. भरपूर मजा केली आम्ही हायस्कूलला होतो त्यावेळी. बोरं झालेली आहेत, आल्यासारखं बघायला तर भेटली 2-3 बस झाली. बघूया आतल्यासाठी इकडून पण कुठे दिसतात काय बोरं. मंडळी आता व्हिडिओ आपल्याला इथेच थांबवायचा वेळ झाले. इथे थांबायची वेळ झालेली आहे. 3-4 बोर दाखवायला भेटली आणि काजूना झालेला बोर आणि आंब्यानं काय मोहर आलेला नाही. तर असं आता तुम्हाला व्हिडिओमध्ये जेवढं बघायला भेटलं त्याचं समाधान माना, आणि मी पण त्याच्यात समाधान माना. मला पण तेवढंच बघायला भेटलं, तेवढं तुम्हाला दाखवलं मी. तर आता व्हिडिओ आपल्या इथे थांबायचे. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली त्यावरून कळवा. आणि तुमच्या गावाकडे बोरं झालीत का नाही, आणि काजूना बोर आणि आंब्यानं मोहर आले का नाही ते पण कमेंट करून सांगा. आणि जे नवीन असेल आमच्या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आणि मित्रांनो लाईक पहिल्या व्हिडिओला करा, कारण का लाईक केल्यामुळे आम्हाला एक व्हिडिओ नवीन करण्यासाठी मोटिवेशन मिळेल. तर लाईक पण करा आणि शेअर करा जास्तीत जास्त मित्रांबरोबर, तुमच्या मित्रमैत्रिणींना. तर मित्रांनो आता इथे थांबतो. अशाच नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत टाटा, बाय बाय.